सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत नोकर भरती करण्यात येते आहे, परंतु त्यात होतकरू आणि कष्टाळू विद्यार्थ्यांना संधी मिळणार नाही। 10 गुण अध्यक्षांनी स्वतःकडे राखून ठेवलेत। या अधिकारातून अध्यक्ष नापासांना पास करू शकतात, त्यामुळे या भरतीतील स्थिती तपासण्याची गरज आहे, अशी मागणी आमदार सदाभाऊ खोत यांनी विधान परिषदेत केली आहे। जिल्हा बँकेतील नोकर भरतीच्या विरोधात आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी विधान भवनाबाहेर आक्रमक पवित्रा घेतला होता। आमदार खोत यांनी नोकर भरतीतील 10 गुणांवर शंका उपस्थित करून भरती प्रक्रियेबाबत जाहीर आव्हान दिलंय। दरम्यान अधिवेशनानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना खोत म्हणाले की जिल्हा मध्यवर्ती बँकेची नोकर भरती संशयास्पद आहे, ती पारदर्शीपणे होईल अशी आशा कुणीच बाळगू नये। शिवाय अनेक संचालकांची मुदत संपलेली आहे, त्यांना एवढा मोठा निर्णय घ्यायचा अधिकारच नाहीये। त्यामुळे राज्य सरकारने या प्रकरणात हस्तक्षेप करून तातडीने जिल्हा बँकेच्या कारभारावर कारवाई निश्चित करावी अशी अपेक्षा आहे।